नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी नेहा या यूट्यूब चॅनलमध्ये। सध्या लॉकडाऊन चालू आहे, आपण सर्वजणच घरात आहोत, तर आपल्याला वेगवेगळे पदार्थ खाण्याचे क्रेविंग्स होत आहेत। तर त्यापैकीच एक पदार्थ आहे जिलेबी। तर मी आज तुमच्यासोबत इन्स्टंट जिलेबी याची रेसिपी शेअर करणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। एका बोलमध्ये मी 4 चमचे मैदा घेतलेला आहे। त्यामध्ये मी 1 चमचा तांदळाचे पीठ घातलेले आहे आणि त्यामध्ये मी कलरसाठी हळद घालत आहे। जर तुमच्याकडे फूड कलर असेल तर तुम्ही ऑरेंज किंवा रेड कलरचा फूड कलर सुद्धा यूज करू शकता। हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे। आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं बॅटर बनवायचं नाही, आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। साधारण बॅटरची कन्सिस्टन्सी अशी हवी। तर आपल्याला हे बॅटर आता 5 ते 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे। तर बॅटर रेस्ट होईपर्यंत आपल्याला जिलेबीसाठी लागणारा आपण पाक तयार करून घेऊयात। त्यासाठी मी अर्धा वाटी साखर आणि अर्धा वाटी पाणी घेते, म्हणजे जितके आपण साखर घेऊ तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे। हे प्रमाण वापरून आपल्याला पाक तयार करायचा आहे। साधारणतः 5 मिनिटात आपला पाक तयार होतो। साइड बाय साइड आपण जिलेबी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात। तर आपला आता बॅटर रेस्ट झालेला आहे, तर हे मी प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरून घेत आहे। जर तुमच्याकडे सॉसची बॉटल असेल तर ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता। बॅटर भरून झाल्यानंतर त्याचा मेहंदीच्या कोणासारखा कोन तयार करा आणि बॅग वरून रबरनी पॅक करा। जेव्हा आपण जिलेबी तेलामध्ये टाकू तेव्हा ती तळाशी जाईल आणि फुलून वर येईल। अशा पद्धतीने आपल्याला ती तळून घ्यायची आहे। तळताना गॅस हा मीडियम लो फ्लेम वरती पाहिजे। जिलेबीचा शेप गोलच झाला पाहिजे असं काही नाही, कारण मुळातच जिलेबीचा शेप हा वेडावाकडा असतो आणि शेपपेक्षा जिलेबीची टेस्ट महत्त्वाची आहे। जिलेबी गरम असतानाच पाकामध्ये टाकणे महत्त्वाचे आहे, कारण जिलेबी थंड झाली तर ती पाक ॲब्सॉर्ब करून घेत नाही, त्यामुळे आपल्याला ती तितकी गोड लागणार नाही। त्यामुळे जिलेबी गरम असतानाच पाकामध्ये ॲड करावी। जिलेबी जर तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचे प्रमाण यामध्ये वाढवू शकता। दुसरी जिलेबी तळून होईपर्यंत पहिली जिलेबी ही पाकात ठेवायची। तर आपली गरमागरम जिलेबी तयार आहे। चला तर मग टेस्ट करूयात। खूपच सुंदर झालेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा। ही रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, आणि पुढची रेसिपी कोणती पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। आणि असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी मराठी नेहा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। अँड फायनली थँक्स फॉर वॉचिंग।